हा अक्षय ते काय आहे? कॅनडा, मेक्सिको, येस तिकडे बघ अक्षय फ्लॅग्सला बघ. अर्जेंटिना, समोर बस, छान बस. ब्राझील, ते काय जोराने सांग काय ते? ऑस्ट्रिया, वाव. हे काय? बेल्जियम, बेल्जियम. नाईस. बल्गेरिया, डेन्मार्क, फ्रान्स, जर्मनी, ग्री. ग्रीस, हा यू नो इट. हा हे हंगेरी, हंगेरी. हे आइसलँड, आइसलँड. आयर्लंड, जोराने सांग. इटली, इटाली. नॉर्वे, नॉर्वे. पोलंड, पोलंड. ते काय ते काय? पोर्चुगल. ए खोटा नाही सांगायचं. हे र रशिया. हे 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 तिकडे बघून सांग. तिकडे बघ काय? स्वीडन. अक्षय सॉरी तिकडे बघ ठीक आहे. लोक सांग. स्वित्झर्लंड. बाबा स्वित्झर्लंड. तिला मारलं. बरं नाही तिकडे बघ. ते काय सांग? नेदरलँड, वाव. हे युकेचे कॅपिटल. युनायटेड किंगडम, हा हे काय वा. व्हॅटिकन, एक्सलेंट. अल्जेरिया. अल्जेरिया. बाबा मी आतीला मारले. गिव मी 5. हे काय? ई. इजिप्त, एक्सलेंट. हे हे किंग. केनिया, मॉ. नॉर्वे, मॉरिशियस. हे काय अक्षय? व्हॉट वॉज दॅट? टेल मी फास्ट. पाकिस्तान, हे सांग. साऊथ. साऊथ आफ्रिका, एक्सलेंट. सुदान, वाव. सुदान. साऊथ आफ्रिका, नाही झिम्बाब्वे. मन तिकडे बघ. अफगाणिस्तान, बहरीन, बहरीन. इराक, एक्सलेंट. इज बट यू डोंट नो. ते काय? कुवेत, कुवेट. मालदीव्स, मालदीव्स. टर्की, टर्की. बांगलादेश, बांगलादेश. भूटान, भूटान. ब्रुनेई, ब्रोनी. चाइना, चाइना. बरोबर. आराम से बेटा आराम से. हांगकाँग, हाँगकाँग. आता अक्षयचं काय येणार? इंडिया, वाव. अक्षय लव्स. सल्यूट कर लवकर. फटकन सल्यूट करायचा इंडियाला. सल्यूट युअर कंट्री. कम ऑन. सुभाष चंद्र बोस कसं करते? हा गुड. बाबा. आता नेक्स्ट कंटिन्यू झालं ना. हे काय? इंडो. इंडोनेशिया, बरं ओके लिव्ह इट इंडोनेशिया. कंटिन्यू. चलो जाऊ दे. विल कम बॅक टू इंडिया. हे जपान. बाबा हे काय? जपान. कोणसा Go flag? on. बाबा कोणसा flag आहे? Go on, Akshabya. Go on. चलो. चलो carry on. हाँ. हे काय? मलेशिया, मलेशिया. नेपाळ, नेपाल. पाकिस्तान, पाकिस्तान. ए नी तोकळा पाकिस्तान. हा, हे काय? सिंगापूर. मन. सिंगापूर, हा. श्रीलंका, थायलंड, हे हे फिली. फिली कोण? हे हे व्हिएतनाम, एक्सलेंट. हे ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलिया. हे न्यूझीलंड. Finish! You did it! Kudos!
Akshay, give a smile. Nice smile. Wow, you did it.